नमस्कार. आज आपण सोप्या पद्धतीने आले पाक कसा बनवायचा ते बघणार आहोत. पावसाळ्यात व थंडीत आले पाक खूप गुणकारी पदार्थ आहे. आले पाक खाल्ल्यास थंडी बाधत नाही. बाळंतींसाठी ह्या वड्या उपयुक्त आहे. ह्या वड्या जास्त काळ टिकतात आणि प्रवासातही उपयुक्त आहे. त्या खाल्ल्याने तोंडाला चवही येते. आई अन्नपूर्णा रेसिपीत आपले स्वागत आहे. चला तर सुरू करूया आले पाक रेसिपी. साहित्यामध्ये मी घेतलेले आहे पाव किलो आले, अर्धा किलो साखर, 100 ग्रॅम खवा, 50 ग्रॅम खसखस आणि थोडेसे बदाम. सर्वप्रथम आले स्वच्छ धुवून किसणीच्या साहाय्याने बारीक किसून घेऊ. मी इथे आले किसून घेतलेले आहे. तुम्ही आल्याचे बारीक काप ही करू शकतात. आले किसल्यामुळे त्याचे वरचे साल आपोआप वेगळे होईल. त्यामुळे मी आले किसून घेतलेले आहे. आता हे किसलेले आले, खसखस आणि बदाम थोडे थोडे करून मिक्सरच्या भांड्यामधून बारीक वाटून घेऊ. अशा पद्धतीने छान बारीक वाटून मिश्रण तयार करून घ्यायचे आहे. आता हे मिश्रण एका ताटामध्ये काढून घेऊ. आता ह्या वाटणात 100 ग्रॅम खवा घालून सर्व मिश्रण काढून घेऊ. खवा टाकल्यामुळे आल्याचा तिखटपणा कमी होईल, वड्या मऊसर होतील आणि चवही छान लागेल. मी इथे हाताने खवा एकजीव करून घेतलेला आहे. आता आपण पाक बनवून घेऊ. त्याकरता अर्धा किलो साखरमध्ये 1 वाटी पाणी टाकून पाक करूया. आपण इथं 3 तारीपेक्षा पुढचा पाक बनवून घेणार आहोत. 3 तारीच्या पुढचा पाक तयार होण्याकरता साधारण 10 ते 12 मिनिटे लागतील. साधारण 10 ते 12 मिनिटं झालेले आहे. आपला 3 तारीच्या पुढचा पाक तयार झालेला आहे. आता पाकामध्ये कालवलेले सर्व मिश्रण घालून व्यवस्थित एकजीव करून घेऊ. हे मिश्रण चांगले एकजीव झाले की त्याला चांगली चट आणून घेऊ. पॅनच्या कडेने बुडबुड येऊ लागले की त्यामध्ये 1 चमचा तूप घालू. तूप घालून छान घोटून घ्यायचे आहे. हे मिश्रण छान 10 मिनिटे उकळून घेऊ. तुम्ही बघू शकता मिश्रण छान घट्टसर होत आले आहे. आल्याचा वासही छान सुटला आहे. गॅस बंद करून मिश्रण खाली उतरून घेऊ. आता हे मिश्रण 10 ते 12 मिनिटे छान घोटून घेऊ. ही खूप महत्त्वाची स्टेप आहे. हे मिश्रण घट्ट होईल आणि आले पाकाला छान बर्फीसारखं टेक्स्चर येईल. आपले हे मिश्रण परफेक्ट झालेले आहे. एका ट्रेला तुपाचे ग्रीसिंग करून हे मिश्रण ट्रेमध्ये ओतूया. ट्रेमध्ये मिश्रण छान सेट करून घेऊया.
साधारण अर्धा तास हे मिश्रण सेट करून घेऊ आणि सुरीच्या साहाय्याने त्याच्या वड्या कापून घेऊ. अर्धा तास झालेला आहे. मिश्रण चांगले सेट झालेले आहे. आता त्याच्या सुरीच्या साहाय्याने वड्या कापून घेऊ. तुम्ही बघू शकता आपला आले पाक एकदम परफेक्ट झालेला आहे. बदाम खसखस हे बाळंतीणी करता वड्या करताना वापरावे. एरवी नुसत्या वड्या केल्या तरी चालतात. तुम्ही बघू शकता आले पाक वडी ही खूपच छान झालेली आहे. आले पाक वडीचे टेक्स्चरही खूप छान आलेले आहे. अशा पद्धतीने ही आले पाक वडी तुम्ही नक्की करून पहा. कसे होते ते कमेंट्स बॉक्समध्ये कळवा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह.